आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल पारंपरिक पद्धतीने केलेली खपली गव्हाची खीर रेसिपी पाहणार आहोत। गणेश चतुर्थी तसेच हनुमान जयंतीला या खीरीला अगदी मानाचं स्थान आहे। खीर कचकच न लागता सॉफ्ट आणि अतिशय टेस्टी होण्यासाठी गहू कोणते वापरायचे, कसे भिजवायचे, कसे शिजवायचे, खीर एकजीव होण्यासाठी आणखीन कोणता पदार्थ मिक्स केला, किती प्रमाणात मिक्स केला, हे सविस्तर व्हिडिओत सांगितले आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार, मी रोहिणी म्हणजे रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते। सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मंगलमय शुभेच्छा। पूर्वीच्या काळी काय असायचं, उखळ असायचं आणि उखळमध्ये मग ते गहू सडून वगैरे ते खीर बनवली जायची। पण अलीकडं काम खूप सोपं झालेलं आहे। तुम्हाला मार्केटमध्ये हे खपली गव्हाची खिरीचे गहू द्या असे म्हटलं ना, तर तुम्हाला दुकानदार लगेचच देतो, सहज उपलब्ध मार्केटमध्ये होतं। तेव्हा आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया। चला, खास खिरीसाठी मिळणारे खपली गहू मेजरमेंट कपने आपण 1 कप घेतले आहेत। हे गहू स्वच्छच असतात, तरीसुद्धा एखादा खडा वगैरे आहे का पाहून घ्यायचा आणि नळाखाली 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं। इथे आपण 1 कप गहू घेतला होता, त्यासाठी मेजरमेंट कपनी 3 कप आपण पाणी घेत आहोत। आता हे छानपैकी हलवून 10 ते 12 तास भिजवायचं आहे किंवा रात्रभर भिजवून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी खीर करायची आहे। खीर बनवताना आपण पाव कप मोदकसाठी मिळणारे सुवासिक तांदूळ घालणार आहोत। हे पहा, आकाराने खूप हे बारीक असतात आणि याचा सुवास खूप छान असतो। हे घातल्यामुळे आपल्या खिरीला सुवाससुद्धा छान येतो आणि टेस्टी लागते आणि खीर छान एकजीव होते। गॅस ऑन करून आपण त्यावर एक पॅन ठेवला आहे आणि 1 चमचा साजूक तूप टाकलेला आहे। तूप छान वितळल्यानंतर आपण यामध्ये तांदूळ भाजून घेऊया। तूप वितळलेलं आहे। आता आपण हे तांदूळ अर्धा ते 1 मिनिट परतवून घेऊया। मंद आचेवर हे आपण भाजून घेऊया। असे भाजून आपण खिरीमध्ये तांदूळ घातल्यामुळे खीर आणखीन चविष्ट लागते। गहू कुकरमध्ये शिजवताना डायरेक्ट कुकरमध्ये टाकण्याऐवजी अशी कुकरची 2 भांडी घ्यायची आणि त्यामध्ये गहू घालून शिजवायचे। त्यामुळे कुकरच्या तळाशी गहू लागण्याची शक्यताच नसते आणि छानपैकी गहू शिजूनही येतात। गहू भिजवताना पाणी वापरलं होतं ते सर्वच आपण पाणी घेतलं आहे। तुपामध्ये तांदूळ 1 मिनिट छान परतवल्यानंतर आपण हे गव्हामध्ये मिक्स करत आहोत, म्हणजे गव्हाबरोबरच तांदूळही आपले शिजून येतील। आणि मिक्स करून आता आपण कुकरमध्ये हे डबे ठेवून देऊया। कुकरमध्ये थोडे पाणी घालून आपण हे डबे ठेवून द्यायचे आहेत। असे कुकरमध्ये शिजवल्यामुळे आपली खीर पटकनही होते आणि छान शिजली जाते। गॅसचा खटका ऑन केला आहे। आता त्यावर कुकर ठेवून मीडियम फ्लेमवर 4 ते 5 शिट्ट्या आपण देऊया। कुकरला शिट्ट्या होईपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊया। ओलं खोबरंचे आपण छोटे छोटे काप करून घेऊया। मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे। खिरीमध्ये आपण गूळ घालणार आहोत। गूळ पटकन विरघळला जावा म्हणून त्याला छोटे छोटे तुकडे आपण करत आहोत। कुकरला 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर छान थंड झाल्यानंतरच आपण ओपन करायचं आहे। आता आपण कुकर ओपन केला आहे, पाहू शकता थंडही झालेला आहे आणि आता आपण ही भांडी बाहेर काढायची आहेत। कुकरच्या तळाशी जे पाणी आहे ते सुद्धा आपण खीर करताना वापरायचं आहे। आता तुम्हाला मी दाखवते किती छान शिजलेलं आहे आपलं गहू आणि तांदूळही। हे पहा, अशा प्रकारे शिजायला हवे म्हणजे खीर खाताना कचकच लागत नाही, अगदी सॉफ्ट आणि अतिशय टेस्टी खीर होते। आपण खीर या कढईमध्ये करणार आहोत। पाऊण ते 1 कप पाणी आपण यामध्ये घालणार आहोत।
कुकरमध्ये आहे ते सुद्धा आपण पाणी घालणार आहोतच. प्रथम एकदम जास्त पाणी घालू नका. कमी पडलं तर गरम पाणी आपण घालू शकतो. खिरीमध्ये घालण्यासाठी आपण गूळ घेत आहोत. 1 कप जर तुमचा गहू असेल तर 1.5 कप गुळाचं प्रमाण हे योग्य प्रमाण आहे. आता आपण इथे 1 कप गहू आणि पाव कप तांदूळ घेतलं होते, म्हणून मी इथे आता 1.25 कप गूळ घेत आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तुम्हाला जर खूप गोड खीर आवडत असेल तर 2 कप किंवा 2.25 कप तुम्ही गूळ घेतला तरीसुद्धा चालू शकतो. आता आपण कुकरमध्ये जे पाणी होतं ते यामध्ये घालणार आहोत, कारण या पाण्यामध्ये सुद्धा गहू आणि तांदळाचा अर्क उतरलेला आहे. आणि आता हे छानपैकी मिक्स करूया आणि उकळण्यासाठी गॅसवर ठेवून देऊया. गॅसचा खटका ऑन करून आपण गूळ विरघळण्यासाठी ठेवला आहे. आपण सतत हलवत हे विरघळून घेऊया, म्हणजे गूळ तळाशी लागणार नाही आणि पटकन विरघळेल. शिजवलेले गहू आणि तांदूळ आपण रवीने घोटून घेत आहोत. तुम्ही हवं तर पळीनेही घोटून घेऊ शकता. गूळ छान विरघळलेला आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया. तसेच इतर साहित्यही घालूया. पारंपरिक पद्धतीनं केलेली ही खीर अतिशय टेस्टी लागते. साखरेच्या ऐवजी गुळाचाच वापर करा, म्हणजे अधिक टेस्टी लागते. सुरुवातीला तांदूळ भाजले होते तोच पॅन आता आपण खसखस भाजण्यासाठी घेतला आहे. 1 टेबलस्पून आपण खसखस घेतली आहे. ती थोडीशी परतवून घ्यायची. साधारण भाजल्यासारखी झाल्यानंतर आपण गुळाचं पाणी केलं आहे त्यामध्ये टाकायची आहे. अर्ध्या ते 1 मिनिटात खसखस भाजली जाते. आता छानपैकी मिक्स करूया. काजू बदामाचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया आणि ते तुपामध्ये भाजून आपण खिरीमध्ये घालूया. हे ऑप्शनल आहे, घातलंच पाहिजे असं काही नाही आहे. चमच्याने काढलेले ओलं खोबरं होतं त्याचे अजून छोटे छोटे तुकडे आपण करूया. पॅनमध्ये थोडं तूप टाकून आपण काजू बदामाचे तुकडे परतवून घ्यायचे. थोडा कलर चेंज झाला आणि खमंग भाजले की आता आपण हे काढायचं आहे आणि गुळाच्या पाण्यात घालायचं आहे. ओल्या खोबऱ्याचे 1 काप घालूया आणि गॅसचा खटका ऑनही करूया. कुकरच्या डब्यातील गहू तांदूळाचे जे मिश्रण शिजवलेलं आहे ते आता आपण यामध्ये घालूया आणि छान मिक्स करूया. प्रथम आपण सर्व एकजीव करून घेऊया. पळीच्या साह्याने किंवा रवीच्या साह्याने आपण हे एकजीव करून घेऊ शकतो. आता जरी तुम्हाला हे लिक्विड वाटत असले तरीसुद्धा जसजशी खीर शिजेल तसतशी ती घट्ट होत जाते आणि एकजीव व्यवस्थित होते. एवढं पाणी परफेक्ट आहे. जर पाण्याचं प्रमाण जर तुमचं कमी असेल तर थोडं पाणी गरम करून घाला, कारण आपण ही मंद आचेवर 7 ते 8 मिनटं खीर शिजवणार आहोत. त्यानंतर थंड झाल्यानंतरसुद्धा ती आणखीन घट्ट होते. त्यामुळं इतकं तरी पाणी हवंच हवं. कोल्हापूर साईडला म्हणजेच आमच्या बाजूला ही खीर जी आहे ती गणपती येतात त्या दिवशी खीर आणि मोदक यांचा नैवेद्य घरोघरी दाखवला जातो. छान मिक्स झालं आहे. आता आपण आणखीन थोडंसं हलवूया आणि झाकण लावून 8 ते 10 मिनटं हे शिजवून घेऊया. झाकण लावूया आणि आता लगेचच जायफळ पूड बनवूया. छोट्या खिसणीने आपण जायफळ खिसून घेऊया. मला गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ पूडच जास्त आवडते. काही जण वेलची पूड घालतात, बडीशेप पूड घालतात, सुंठ पावडर घालतात. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घालू शकता. जायफळची पूड घालताना नेहमीचं लास्टचं 1 मिनटच आधी घालावी. त्यामुळे त्याचा छान सुवास आपल्या खिरीला येतो आणि खीर अधिकच टेस्टी लागते. आपण तांदूळ इथे वापरलेला आहे ते सुवासिक मोदकचे तांदूळ वापरलेले आहेत, त्यामुळे त्याचाही एक छान सुवास येत आहे. त्यानंतर जायफळाचाही छान सुवास येत आहे. हे पहा, अशी खीर रट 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 शिजायला हवी. मी व्हिडिओ दाखवत आहे याप्रमाणे.
हे पाणी बरोबर आहे. याच्यापेक्षा जर तुमचं घट्ट झालं असेल तर गरम पाणी घालावं लागेल, कारण ही खीर थंड झाल्यावर आणखीन घट्ट होत आहे. अशी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवा खिरीची, म्हणजे अगदी परफेक्ट तुमची ही खपली गव्हाची खीर होते. खीर सर्व करताना खीर घालावी, तूप घालावं आणि दूध घालावं, अशा प्रकारे सर्व करावी. किंवा जेवढी आपण खीर लागणार आहे घरातील मेंबरना तेवढी एका पातेल्यामध्ये काढायची आणि त्यामध्ये तूप दूध घालून मिक्स करून सर्व केलं तरीही चालेल. म्हणजे राहिलेली जी खीर आहे, उरलेली खीर, ती तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि 2-3 दिवससुद्धा ही खीर फ्रीजमध्ये छान राहते. कारण आपण सर्वच खीरमध्ये दूध मिक्स केलेलं नसतं, म्हणून जेवढं संपणार आहे तेवढीच खीर पातेल्यात काढून त्यामध्ये दूध घालावं, हे लक्षात ठेवा. अशी ही आपली मस्त खपली गव्हाची खीर खाण्यासाठी तयार आहे. मस्तपैकी तुपाची धार, त्यावरून दूध, अतिशय चविष्ट लागते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या गणेश चतुर्थीला ही खीर नक्की बनवा आणि कमेंट करून मला सांगा तुमची खीर कशी झाली. मस्त, नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. आणि असेच आपण पुन्हा भेटू एका छानशा आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद. खीर तर छान झालेलीच आहे, नक्की करा. तसेच साईडला जो व्हिडिओ आहे तांदळाचे उकडीचे मोदक, तोही व्हिडिओ क्लिक करून पहा आणि तसे मोदक करा. अगदी बिनधास्त करा, अजिबात बिघडणार नाहीत. अगदी उकड काढण्यापासून अगदी छान मोदक बनेपर्यंत अगदी मी सविस्तर सांगितलेलं आहे. आणि खूप खूप छान झालेले आहेत मोदक, तेही ट्राय करा.